आ, ऐकू येता समा ऐकू येता? वही माताजी। हरे कृष्ण। चल, लास्ट टाइम आम्ही डिस्कस करताली की भागवतम हे एक कृष्णाले साक्षात कृष्णाले पुस्तक अवतार असा. कृष्ण जेन्ना येता तो अवतार घेता ताका लीला संपून तो परत आपल्याला धामात गोलोकात वता. पण श्रीमद भागवतम हे नेहमी आमचे बरोबर आमका सदैव मार्गदर्शन करता आणि आमका कृष्णाला चरणाची प्राप्ती करच्यात मदत करता. तर आम्ही एक श्लोक बी डिस्कस केलो. कृष्णे स्वधाम उपगते धर्म ज्ञान आदिभिः सह कलौ नष्ट दृश्यामेषाम पुराणार्क अधुनोदिता. ज्यांना कृष्ण आपल्याला लीला संपली, मौशल लीला म्हणतात, जी लास्ट लीला कृष्णाला याची त्याला पायाक बाण लागून कृष्णान शरीर सोडून तो परत गोलोकात गेलो, त्यांना श्रीमद भागवतमाचा अवतार झालो असा. ज्यांना कृष्ण धर्म आणि ज्ञानाबरोबर कृष्ण गेल्लो असा परत. आणि श्रीमद भागवतमाच्या जो जो सूर्य श्रीमद भागवतमाचा सूर्याचो आमका ज्ञान त्याच्यासाठी उदय झालो असा, असे एक वर्णन केलेलं असा. श्रीला प्रभुपाद सांगतात की श्रीमद भागवतम हे इतले शक्तिमान असा की जे कृष्णा बरोबर रावले, कृष्णाला जे वैयक्तिक कृष्णाला संग जर आमका प्राप्त झाला तर जे आमका आशीर्वाद मिळू शकतात ते सगळे आशीर्वाद आम्ही श्रीमद भागवतमाच्या पठणान मिळवू शकतात. मग चैतन्य महाप्रभू जो साक्षात कृष्ण आशिल्लो तो आमका सांगता नेहमी नेहमी नित्य आम्ही भागवतम हे वाचा जाय. आणि व्यासदेवान आम्ही अशी ऐकिल्ले की व्यासदेव हो साक्षात कृष्णालो एक अवतार आशिल्लो. कृष्णालो ताका कृष्णान ताका शक्त्यावेश अवतार म्हणतात ताका. ते शक्त्यावेश अवतार आशिल्लो आणि तागेलो गुरु नारद मुनी आशिल्लो. आणि व्यासदेवान सगळे वेद, सगळे पुराण सगळे बरोवन जाल्ले. धर्म अर्थ काम मोक्ष या सगळ्याचे ताणे ज्ञान दिवन जाल्ले आशिल्ले. तरी व्यासदेव दुःखी आशिल्लो, ताका आनंद नाशिल्लो. ताका अजून आपण खंय तरी आपण कमी पडला, खंय तरी आपण कितें तरी कमी म्हणटालो. तेन्ना नारद मुनी जो आमगेलो गुरु उरता तो आमगेलो हृदयात चैत्य गुरु म्हण वास करता. चैत्य हृदयात ताका आमगेलो मनातली जी काही चिंता उरता, मनातली जी दुविधा उरता ती आमगेलो गुरु पर्यंत ती वता. त्याप्रमाणे व्यासदेवाली जी चिंता आशिल्ली ती नारद मुनी पर्यंत पावली आणि नारद मुनी साक्षात थंय आयलो. आणि नारद मुनीन व्यासदेवाक अशें सांगिल्ले आसा की तू धर्म अर्थ काम मोक्षाबद्दल सांगले, पण जे कृष्णाली किंवा साक्षात जो भगवान असा, षड ऐश्वर्य पूर्ण भगवान असा तागे लिलेचे वर्णन तुम्ही अजून केल्ले ना, तेन्ना तू ते वर्णन करच्या जाय अशें तांणी सांगले. तर अशे ताज्या नंतर जे चैतन्य महाप्रभू जेन्ना अवतार जालो तांचे जे गोस्वामी वृंदावनात जाणी जे जांका साक्षात चैतन्य महाप्रभून तांकां काही कार्य दिली. तांकां सांगिल्ले की तुम्ही ज्यो म्हगेल्यो लिलास्थली आसात, कृष्णाल्यो लिलास्थली आसात, राधा कुंड, श्याम कुंड किंवा जी वन आसात वृंदावनातली, हे सगळ्याची तुम्ही जी लुप्त झाली आसात, काळाने जी लुप्त झाल्यात ती सगळ्यांक तुम्ही प्रगट करची. तर हे जे गोस्वामी आशिल्ले हे स्वतः कायम भागवतम वाचताले. पण भागवतमाक परमहंस संहिता म्हणतात. परमहंस संहिता म्हळ्यार आम्ही गेल्या वेळा एक श्लोक डिस्कस केलो. आत्मारामस्य मुनयो निर्ग्रंथा अपि उरुक्रमे कुर्वन्ति अहैतुकी भक्ती इत्थम भूत गुणो हरिः. आता अशें आसा की आम्ही भागवतम वाचतात पण आम्ही नित्यबद्ध आसात. आम्ही गेल्या आम्ही म्हणलें की आमकां अनर्थ आसात, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर. आमगेलें हृदय तितलें अजून शुद्ध झालें ना, आम्ही अजून प्रक्रियेत आसात शुद्ध जावच्या. पण जे पूर्णपणे शुद्ध झाले आसात तांकां परमहंस म्हणतात. तर ते असे शुद्ध झाले भक्त सुद्धा भागवतम वाचतात. म्हणजे आज आम्ही भागवतम वाचल्यार आम्ही वाचतेर जर दररोज आम्ही असे म्हणले की दररोज आम्ही नियमान जर भागवतम वाचले तर आम्ही एक दीस आम्ही बी शुद्ध जातली. आणि भागवत आम्ही असे बी ऐकिल्ले गेल्या आम्ही की पुस्तक भागवत उरता आणि एक व्यक्ती भागवत. व्यक्ती म्हळ्यार जो एक शुद्ध भक्त उरता, जो कृष्णाले हरिनामाचे हरिनामाचो कायम तो जप करते उरता, कायम तो भागवतमाचे पठण करते उरता, भक्तांनी सेवा करते उरता, असो जो एक शुद्ध भक्त भागवत उरता तो जेन्ना आमगेल्या तागेल्या श्रीमुखातल्यान तागेल्या मुख कमळातल्यान जेन्ना आम्ही भागवतम ऐकतात
तेन्ना ते जेन्ना आमगेल्या कानांतल्यान आमगेल्या हृदयात वता तेन्ना आमगेलें हृदय अक्षरशः एक वॉशिंग मशीन सारकें धुयलें वता आणि शुद्ध शुद्ध जावन आमगेल्या हृदयात शुद्ध भक्तियुक्त सेवेचो उगम जाता अशें आमी गेल्या म्हणलें तेन्ना आमी एक एक श्लोक बी आमी तेन्ना म्हणलो की तेन्ना आमी बरे काही श्लोकांचे आमी अशें डिस्कशन केले श्रद्धा रतीर भक्ती सताम प्रसंगात मम वीर्य संवितो भवन्ति रुत कर्ण रसायन कथा जस जोषणात अपवर्ग वर्तमनी श्रद्धा रतीर भक्ती अनुक्रमिष्यति हो श्लोक आमी डिस्कस केलो की जेन्ना आमी एक शुद्ध भक्ताल्या मुख कमळातल्यान भागवतमाचे श्रवण करता ती आणि आमचे बरोबर इतर जे सगळे शुद्ध वैष्णव भक्तांबरोबर बसून आम्ही करता ती तेन्ना आमच्या हृदयात एक रुची श्रद्धा रतीम भक्ती आमकां ती श्रद्धा जी आसा त्या भागवतमाचे जे श्लोक आसा ताजे श्रद्धा आमगेली हळूहळू वाढता आणि हळूहळू श्रद्धा रती में आमकां ताजे बरोबर आकर्षण आमकां अशें दिसता अरे आज आपणे भागवतम वाचले ना आमी then व्हॉट्सअप आमी टाइम वेस्ट करना आमगेल्या मोबायलार जो टाइम वेस्ट जाता तो आमी ग्रॅज्युअली रिड्यूस करून कमी करून आमकां जसो वेळ मेळटा दिवसभरात तशें आमी भागवतम म्हणून ताजे आमी श्रवण करतात तर एक भागवतमात असोय श्लोक आसा शुश्रूषो श्रद्धानस्य वासुदेव कथा रुची स्यान महत्सेवया विप्रम पुण्य तीर्थ निषेवणात तर असे सांगला की तुम्ही जे शुद्ध भक्त असतात तांगे जेन्ना जे भागवतमाचे पठण करतात हरिनामाचे हरिनामाचो जप करतात तांगे तुम्ही सेवा केली तर तुमका ही जी आकर्षण हरिनामाबद्दल किंवा मेसेज म्हणजे कृष्णाले जे आमकां जे सांगचे आसा ताजे बद्दल आमकां बी एक आकर्षण निर्माण जाता अशें सांगिल्लें आसा हातूंत तर हांव एक श्लोक शेअर करता हो श्लोक शृण्वतां स्वकथाः कृष्णः पुण्यश्रवणकीर्तनः हृदयन्तस्थो हि अभद्राणि विधुनोति सुहृत्सताम् so Lord Shri Krishna, who is the Paramatma, is super soul in everyone's heart and benefactor of a truthful devotee, cleanses the desire for material enjoyment from the heart of a devotee who has developed the urge to hear his message, which are in themselves virtuous when properly heard and chanted. तर अशें आसा की जेन्ना श्रीकृष्णाले जो आमी आमगेल्या जेन्ना श्रीकृष्णाले हृदय जे जेन्ना आमी आमगेल्या जे आकर्षण भागवतम प्रती जे आकर्षण निर्माण जाता आणि जेन्ना आमी भागवतम नियमितपणे ऐकतात आणि भागवतमाचे श्लोक जेन्ना आमी म्हणतात तेन्ना जो परमात्मा साक्षात कृष्ण जो आसा तो आमच्या हृदयात सुपर सोल में परमात्मा म्हण आसा तो आमगेले हृदय शुद्ध करता आणि जो भौतिक इच्छा भौतिक जे आनंद घेवचो भौतिक आनंद घेवची जी इच्छा उरता ते हृदयातल्यान त्यो कमी जातात. आणि एक हांगा श्लोक आसा भागवतमात कामस्य नेंद्रिय प्रीतिः लाभो जीवेत यावता जीवस्य तत्व जिज्ञासा नार्थो यश्चेह कर्मभिः. हांगा तीच सांगिल्लें आसा की भागवतम सांगता आमी कितें करचा जाय तर एक गोष्ट आसा सम डूज एंड डोंट्स. So there are some things that do's. We should chant more. आम्ही जप करका, आम्ही भागवत करका. किती आम्ही करणे ते सांगता. जे लाईफ डिझायर शुड नेव्हर बी डायरेक्टेड टुवर्ड्स सेन्स ग्रॅटिफिकेशन. ते असे म्हणता की तुम्ही इंद्रिय तृप्ती करची नी. तुमगेले जे
कामवासना असा इंद्रिय तृप्ती असा ताजेशी जास्ती लक्ष देऊन तो इच्छा अजून वाढवची नी तर आम्ही एक हेल्दी लाईफ म्हणजे आमगेलं निरोगी जीवन असा ते आम्ही जास्तीत जास्त कशी 100 वर्ष पूर्ण जगून कसे 100 वर्ष जर आमका जगचे असले तर नियमित आमका व्यायाम करका योगा करका बेगीन रात्रीचे जेवण जे असा 7 पहिली जेवण घेवका सूर्यास्ता वेळा बी बेगीन जेवण जेवण घेवका असे आम्ही काही नियमित एक नियम करून एक युक्त आहार युक्त विहार अशी घेऊन आमगेल एक आरोग्य वाढवका आम्ही कारण हे ह्युमन जे आमचं शरीर जे मिळण्याचा देवान दिला त्या शरीरात आम्ही ऍब्सोल्यूट ट्रुथ म्हणजे पूर्ण सत्य जो भगवान साक्षात कृष्ण असा त्याच्याबद्दल ज्ञान आम्ही घेऊ शकतात आणि जितले आम्ही जास्ती जगतली तितले आम्ही जास्ती हरिनाम घेतली जास्ती भागवतम श्रवण करतली त्याच्यामुळे आमचं जे गोल असा किंवा जे ध्येय असा की कृष्ण प्राप्तीचे तांकां आमकां जास्ती वेळ मेळतलो पण आम्ही आमका जो वेळ दिला तो आम्ही इंद्रिय तृप्ती टीव्ही लायलो काही सिरियल पळयली काही हांगचे थंयचे टाइमपास केलो अशी न करता आम्ही भक्ती करता आणि भक्ती करताना आम्ही आमच्या शरीराची जी शरीराची बी आम्ही लक्ष दिवच्या जाय की ते किती त्रास असा त्याप्रमाणे योग्य आयुर्वेदिक वखत किंवा जे आहार पौष्टिक आहार घेवका हे सगळं बी इम्पॉर्टंट असा की जर फाल्यां आमकां रोग झालो आम्ही आजारी झाले तर जप बरोबर जायना भागवतम श्रवण बरोबर जायना पण आम्ही सगळ्यांना एकमेकांक आमगेली आरोग्य सुधारच्यासाठी सुद्धा गाईड करच्या जाय मार्गदर्शन करच्या जाय कारण आमगेर आरोग्य जर बरोबर नसले तर आम्ही भक्ती बी करू शकना तो हो श्लोक सवय पुंसा परो धर्मो यतो भक्तिरधोक्षजे अहैतुकी अप्रतिहता ययात्मा सुप्रसिद्धती तर हांगा हो श्लोक सांगता the supreme occupation dharma for all humanity is that by which one can attain loving devotional service unto the transcendent Lord. Such devotional service must be unmotivated and uninterrupted to completely satisfy the self. तर आम्ही पहिली असे सांगले की आम्ही सेन्स ग्रॅटिफिकेशन किंवा इंद्रिय तृप्ती करणे तर मग किती करचे that don't do sense gratification. So what should we do? So we should do a loving devotional service जी प्रीतीयुक्त भक्तिमय जी सेवा असा जो साक्षात भगवंताली आम्ही सेवा करच्या जाय आणि ती सेवा अनमोटिवेटेड अनमोटिवेटेड अनइंटरप्टेड म्हळ्यार अहेतुकी अप्रतिहता जे आम्ही म्हणतात अहेतुकी म्हळ्यार आम्ही कितें न्ही की आमकां अहेतुकी म्हळ्यार काही हेतू अशी न्ही की बाबा म्हाका अजून व्हड घर म्हाका जाय म्हाका अजून किंवा अशी भौतिक इच्छा न दवरता किंवा अप्रतिहता म्हळ्यार डेली भागवतम दररोज भागवतम वाचचे असे सोन देऊ नये तर असे सांगला की कंटिन्युअसली आम्ही ही सेवा करच्या जाय डिवोशनल सर्व्हिस नियमितपणे करच्या जाय आता हातूच सांगला तस्मात आता कॅन एनीवन रीड द श्लोका कोणी वाचता हरे कृष्ण तस्मादेकेन मनसा भगवान् सात्वतां पतिः श्रोतव्य कीर्तव्यश्च ध्येय पूज्यश्च नित्यदा हरे कृष्ण हरे कृष्ण नेक्स्ट आणि कोण हरे कृष्ण तस्मादेकेन मनसा भगवान् सात्वतां पतिः श्रोतव्य कीर्तितव्यश्च ध्येय पूज्यश्च नित्यदा. So can anyone read this transliteration also? Transliteration is word by word meaning. Because when we read word by word meaning, then we understand the shloka. So can someone read? कोणी वाचता है? हरे कृष्ण तस्मात therefore कोणी सांगता सवा हरे कृष्ण सॉरी कोणी माताजी सांगताच वा सांगचवा माताजी सांगा सांगलावर जन्म सॉरी सांगा ओके तस्मात therefore एकेन by one manasa attention of the mind Bhagavan the personality of Godhead Sattvatam of the devotees Pati protector Srotavya is to be heard. Kirti
कीर्तितव्य. Kirtitavya, to be glorified. Cha, and So, Deya, एक जे Deya, ह to be आणि remembered. विसर्ग. The last जे हस आणि विसर्ग, so there are two dots here. So ध्येयः, yeah, so you have to clearly, give emphasis on it. So ध्येयः, you have to say that. So कीर्तितव्यः, श्रोतव्यः. So there is emphasis, there is emphasized. So ध्येयः, to be remembered. Pujyaha, to be worshipped. So there is an emphasis, it is emphasizing. Cha nityada. So therefore, with one pointed attention, one should constantly hear about, glorify and remember and worship the personality of Godhead, who is the protector of devotees. So now we are discussing what, because now we have been given a very precious gift of human life. So every one of us, each one of us is given a human body by law. आमका सगळ्यांक देवान दोन डोळे दिल्ले आसात. अशे आमी काही जणांक देव डोळेही दिना. आमका देवान वाणी दिल्या, वाणी काही जणांक वाणी दोष उरता, देवान आमका कान दिल्या ती. आता हे सगळ्याचो आमी पूर्णपणे उपयोग देवान दिला, कृष्णान दिल्ली आसा. या सगळ्याचो उपयोग करून आमी कृष्णाले कानान आमी कृष्णाले ऐकच्या जाय, तोंडान आमी मुखान कृष्णाकले आमी ग्लोरिफिकेशन, कृष्णाला जय जयकार करच्या जाय. आमकां जी बुद्धी दिल्या, बुद्धीन आमी कृष्णाले चिंतन करून कृष्णाक याद करच्या जाय. आणि वर्शिप, आमकां जे हात आसात ताणी आमी आमकां जे कृष्णाली मूर्ती आसा किंवा कृष्णाले जे रूप आसा ताजे आमी वर्शिप करच्या जाय. कित्याक करच्या जाय तर कृष्ण हे भक्ताक नेहमी रक्षण करता. तर आमगेलो जो आत्म्याचे रक्षण करून आमगेल्या शरीराच्या शेवटी कृष्ण आमकां गोलोकात व्हरचो आसा. म्हण आमकां सदैव कृष्णाली सेवा करता. आता कोण रीड, कोणी वाचता? वदन्ति तत्त्वविद्वस्त्वं यज्ञानामद्वयं ब्रह्मेति परमात्मेति भगवानीति शब्यते. हरे कृष्ण. Anyone? So synopsis, can you read the synonyms also? The transliteration, this thing. हाँ બધું જ હે. Yeah. हरे कृष्ण. वदन्ति, they say, tat, that, tat vidha, the learned souls, tattvam, the absolute truth, yat, which, jnanam, knowledge, advayam, non-dual, brahma iti, known as Brahman, Paramatma iti, known as Paramatma, Bhagavan iti, known as Bhagavan, Shabdyate, it's so sounded. Translation Sanka Mataji. हाँ, सांगा. Krishna. Translation by Srila Prabhupada. Srila Prabhupada teaching. Learn transcendentalist who knows the absolute truth called this non-dual substance Brahman, Paramatma or Bhagavan. Hare Krishna. हाँ. So आता पूर्ण पुरुषोत्तम भगवान जो संपूर्ण सत्य असा, तागेले 3 स्टेजेसात आम्ही समजू शकतात भगवंताक. एक ब्रह्मन स्टेज असा, एक परमात्मा आणि भगवान. सो ब्रह्मन जे आसा, जे कृष्णाला शरीरातल्यान जे साक्षात जे ब्रह्मन बाय कृष्णाल जे तेज असा, ते ब्रह्मनाशी हे केल्ले आसा. आणि कृष्णाचा जो लोक कृष्ण रावता ताका परमात्मा आणि भगवान में साक्षात कृष्ण असे आम्ही म्हणल्यार आम्ही साक्षात म्हणजे भक्ती करून आम्ही साक्षात कृष्णापर्यंत आम्ही पाहू शकतात.
तर असे हांगा सांगिल्लें आसा की भक्ती करून आमी कृष्णाली प्राप्ती साक्षात करू शकता. इदं भागवतं नाम पुराणं ब्रह्मसंहितं उत्तमश्लोकचरितं चकार भगवान् ऋषिः निःश्रेयसाय लोकस्य धन्यं स्वस्त्यं ययन्महत्. तुम्ही कोणी रीड करता आता? इदं भागवत नाम पुराणं ब्रह्म संहितम् उत्तमश्लोकचरितं चकार भगवान् ऋषिः निःश्रेयसाय लोकस्य धन्यं स्वस्त्ययनं महत्. तर आता आम्ही भागवतमचे नित्यम भागवत सेव्यास डेली किती आम्ही भागवत वाचका डेली. तर आमगेल ध्येय असा किती आमगेल कृष्ण आमगेल प्रयोजन असा लव फॉर गॉड हेड. सो प्रेम हा पुमरतो माणसा आमका कृष्णासाठी प्रेम निर्माण करचे असा. आणि श्रीमद भागवतम हांगा सांगला की इदम भागवतम नाम पुराणम ब्रह्म संहितम. सो ब्रह्म संहितम में incarnation of Lord Krishna. So Bhagavatam itself is an incarnation of Lord Krishna. So श्रीमद भागवतम साक्षात हे कृष्णाले रूप असा. आणि हे श्रील व्यासदेव जाणे बरयला तो व्यासदेव बी कृष्णाला अवतार. हे कृष्णाला शक्त्यावेश अवतार आशिल्लो व्यासदेव. ताणे बरयले श्रीमद भागवतम हे साक्षात एक कृष्णाले पुस्तकी अवतार असा. आणि ते कित्या बरयले ताणे? कारण फॉर अल्टिमेट गुड ऑफ ऑल पीपल. सो श्रीमद भागवतम कोणीही वाचले तरी ते तागेले बेनिफिट किंवा तागेले हित करतले, तागेले बरे करचे असा. आणि इट इज ऑल सक्सेसफुल, ऑल ब्लिसफुल अँड ऑल परफेक्ट. सो श्रीमद भागवतम कारण साक्षात व्यासदेवान बरयले असा. एक फायनल आम्ही लास्ट टाइम आम्ही निगम कल्प तरोर गलितम फलम म्हण आम्ही डिस्कस केले की एक रायपेंड पिकिल्ले फळ जशी उरता आणि ते पिकिल्ले सीताफळ किंवा पिकिल्ले फळ जे ना तेका पोपट पक्षी एक चोच लावून आणि आनंद येतात. हे श्रीमद भागवतम जे व्यासदेवान आपल्याला जीवनाच्या परिपक्वते ज्यांना तो परिपक्व झाले त्याला जीवन ज्यांना त्याने वेद बरयले, पुराण बरयले, सगळे बरोवन तेका जे मनाक जी तृप्ती झाली ना त्याने शेवटी नारद मुनीला साक्षात दर्शन घेऊन ताच्याशी चर्चा करून मागीर ताणी हे लिलेचे वर्णन भागवतमात केल्ले आसा. पण भागवतम इट इज ऑल सक्सेसफुल, ऑल ब्लिसफुल अँड ऑल परफेक्ट. सो इफ वी रीड Bhagavatam, we will be all successful, all blissful, and all perfect. So now you can speak to people who are reading Bhagavatam daily. So you will find them all successful, all blissful, and all perfect. So जर आम्ही शरण गेली भागवतमची तर आम्ही नक्कीच एक नेहमी एक विजय जातलो, आम्ही आनंदात रावतली आणि आम्ही परफेक्ट जातली. आता हांगा जेन्ना नारद मुनी हो व्यासदेवाक सांगता की कसले डूज आणि डोंट्स. सो आता आम्ही बऱ्याचदा आम्ही मॅगझिन्स वाचतात, आम्ही न्यूजपेपर्स वाचतात. तर न्यूजपेपरात बरेच असे वर्ल्ड वाईड जे बातमी उरता खंय एक विमान पडून कितले लोक खंय मरतात आणि कोणा क्रिकेटर आले लग्न जाऊन ताका बायलेक दुसरीची ओढू जावची उरता, मागीर खंय आणि वर्ल्ड कप हरता आणि असे बातम्यो वाचून ना 24 तास बातम्यो आम्ही ऐकू शकतात टीव्हीर किंवा कंटिन्युअस आम्ही गुगल केल्यार युट्यूब केल्यार बातम्यो. पण ह्यो बातम्योच्या आमकां आता कोणाला क्रिकेटराले कितली चोड झाली किंवा आणि कोणाले फिल्म इंडस्ट्रीत आणि कोणाकले आणि कित झाले ते ऐकून आमकां कसो फायदो जावचो, आमकां दे आर नॉट फॉर एनी बेनिफिट. तर हांगा तेच नारद मुनी व्यासदेवाक सांगता आसा नयत चित्रपदम हरेर यशो जगत पवित्रम प्रगृणीत करीचे.
तद्वायसं तीर्थम उशन्ति मानसा न यत्र हंसा निरमन्ति उशिक्षयः न चित्रपदं हरेर्यशो जगत् पवित्रं प्रगृणीत कर्हिचित् तद्वायसं तीर्थमुशन्ति मानसा न यत्र हंसा निरमन्त्यो शिक्षयः. कोणी म्हणता? हरे कृष्ण. न यद्वचा चित्रपदं हरेर्यशो जगत्पवित्रं प्रगणीत कर्हिचित् तद्वायसं तीर्थमुशन्ति मानसा न यत्र हंसां निरमन्त्यो शिक्षयाः. हरे कृष्ण. सांगा सांगा आणि कोण सांगता? No. So हंगा म्हणतात not is not yet that vachaha means vacha or the words, the vocabulary. चित्रपदम, the चित्रपदम में दिशा बरे दिसता, सुंदर दिसता. हरे है लॉर्ड कृष्णाच. यशहा जगत में है जग. पवित्रम प्रगृणीत में वर्णन करची. कर्हिचित में खूप खूप कमी. दॅट वायसम आम्ही वायस म्हणतात नी, वायस वायस में क्रो. तीर्थम उशंती में थिंक में विचार असोसा. मानस मैं जो सेंटली संत भक्त असा ताका किती विचार असा. न हंस में जो असा जो परफेक्टेड बिईंग जाका भक्ती करून भगवंताली प्राप्ती करची असं व्यक्ती तो आनंद घेना. कारण तो कृष्णाल्या आता कृष्णाला गोलोकात वास करतो असा, गोलोकात रावचे असा तो आनंद घेना. कसल्यात आनंद घेना? those words which do not describe the glories of the Lord. आता नाव क्रिकेटर जे असतात ती आणि जे फिल्म स्टार्स असतात ती आणि जे अमेरिकेतली न्यूज असतात ती आणि ऑस्ट्रेलियातली न्यूज असतात ती, ते न्यूज इज नॉट कृष्णाले वर्णन करना. कृष्णाले ग्लोरीज, कृष्णाले जे कृष्णाले गुणगान करना. तर अशी जे शब्द असतात ते ऐकून आमका काय फायदो ना. who alone can sanctify the atmosphere of the whole universe. जर आम्ही कृष्णाल कीर्तन केले, कृष्णाल गुणगान गायले तर त्या तसेच आमगले वातावरणाची शुद्धी जाता. पण आम्ही जर क्रिकेटर ज्ञान घेतले आणि फिल्म आणि इंडस्ट्री आणि हे आणि ती आणि केल्यार आमगले ऍटमॉस्फिअरची घराची आमगले वातावरण असा किंवा आमगले मनाची जी वातावरण असा की ज्या मनाची परिस्थिती असा ती बदलणं. अशी कोण म्हणते रस्ता असे द सेंटली पीपल, द सेंटली जे लोक म्हणतात ती की जे जो वायस असा, वायस म्हळ्यार क्रो किंवा कावळो आम्ही म्हणतात ताका, तो किती खाता, घाण खाता. खंय गेलो की आम्ही कफ दुखतात तो कफ खातलो, कोणाले केस बी खातलो आणि सगळी घाण वचून घाण खाता. म्हण तो म्हणता की अशा सगळ्या जे नाकाशिल्ले आम्ही ऐकतात, जे न्यूजपेपर आणि मॅगझिन्स आणि युट्यूबर नाका ती चॅनल उरतात आणि गुगल केल्या आणि कसली इन्फॉर्मेशन जी उरता ते सगळी जे तीर्थक्षेत्र कोणाला वायसाले तीर्थक्षेत्र सगळं कचरो आणि सगळे वायस सगळं कचरो करतात. म्हण सिन्स ऑल परफेक्ट पर्सन्स आर इनहॅबिटंट्स ऑफ ट्रान्सेंडेंटल अबोर्ड्स. तर आम्ही म्हणलं नित्य सिद्ध जे भक्त असतात, जे तांकां कृष्णाली प्राप्ती झाली आसा आणि जे कृष्णाल्या नित्यधाम जे गोलोक वृंदावनाचे जे वासी असतात, तर आम्ही सगळीच ही कृष्णाल्या गोलोकधामाची वासी असतात. हे आम्ही हांगा टेम्पररी ऍड्रेस असा, आमगेलो हो परमनंट ऍड्रेस ना. आम्ही आता हांगा खंय रावतात ते आमगेलो परमनंट तो आमगेलो कायम रुपाचो ऍड्रेस ना. जर आम्ही भक्ती केली, आम्ही भागवताचे श्रवण केलं तर आमगेलो जो परमनंट ऍड्रेस ना गोलोक वृंदावन असा थंय आमकां वचचें आसा. तर म्हण आम्ही जी अशा गोष्टीत आम्ही आनंद घेवचो नी. आता अशा गोष्टीत आनंद घेवचो नी तर कसल्यात आनंद घेवचो. तर हांगा आता ह्या श्लोकात सांगला की लास्ट श्लोकात आम्ही ऐकले की खंय आनंद घेऊ नयो. आता की खंय आनंद घेवचो.
तद्वाग विसर्गो जनताघ विप्लवो यस्मिन् प्रतिश्लोकमबद्धवत्यपि नामानि अनन्तस्य यशोऽङ्कितानि यत् शृण्वन्ति गायन्ति गृह्णन्ति साधवः तद्वाग् विसर्गो जनताघ विप्लवो यस्मिन् प्रतिश्लोकमबद्धवत्यपि नामानि अनन्तस्य यशोऽङ्कितानि यत् शृण्वन्ति गायन्ति गृह्णन्ति साधवः. कोण म्हणता? सांगा सांगा. हरे कृष्ण. तद्वागिसर्गो जनताग विप्लवो यस्मिन् प्रतिश्लोकमबद्धवत्यपि नामान्यनन्तस्य यशोऽङ्कितानि यत् शृण्वन्ति गायन्ति गृह्णन्ति साधवः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तद्वाग् विसर्गो जनताग विप्लवो यस्मिन् प्रतिश्लोकमबद्धवत्यपि नामान्यनन्तस्य यशोऽङ्कितानि यत् शृण्वन्ति गायन्ति गृह्णन्ति साधवः. हरे कृष्ण. So तद्वाग विसर्गो जन. आता now we will आम्ही the श्लोक आम्ही split करा word by word. we'll try to understand synonym. त्याचे जे संधी आणि संधीमध्ये जे जोडिल्ले आसा ते आम्ही फोड करून आम्ही अंडरस्टँड करता ते. that vocabulary. So now in the पहिल्या श्लोकात बी vocabulary word आशिल्लो, पहिल्या श्लोकात बी vocabulary word आशिल्लो. तेन्ना ताणी म्हणलें की ते जे vocabulary जी आम्ही कॉन्टेम्पलेट जाचेर आम्ही वाचन करची न्ही. आता कसली वाचन करची आसा? विसर्ग. विसर्ग म्हळ्यार क्रिएशन. विसर्ग म्हणजे कृष्णाले जे सृजन म्हणजे कृष्ण जे सृष्टीचं निर्माण करता ती सृष्टी. जनता. जनता म्हणजे सगळे ऑल मोस्ट ऑफ द पीपल जे सगळ्यात जास्तीत जास्त लोक. अघ. अघ म्हळ्यार सिन्स म्हणजे पाप. विप्लव. विप्लव हा म्हणजे रिव्होल्युशनरी. रिव्होल्युशनरी म्हळ्यार आम्ही तुमचे सारखे आम्ही जे आसात आमकां रिव्होल्युशन करचे आसा की आम्ही आमकां जे आमगेल जे चुको आम्ही केल्यो ते चुको कडल्यान आता आम्ही एक योग्य मार्गार आयिल्ली आसा. जे आम्ही वेळ आम्ही म्हणजे टाइम जो आम्ही वेस्ट करताली आता आमकां कळलें की आम्ही एक रिव्होल्युशन म्हळ्यार एक स्वताच रिव्होल्युशन हाडून आमकां इतरांक बी ते रिव्होल्युशन पास करचे आसा की एक शिकवचे आसा. यस्मिन इन विच प्रतिश्लोक. प्रतिश्लोक म्हणजे प्रति आम्ही म्हणटा ती प्रतिश्लोक म्हणजे ईच अँड एव्हरी श्लोक. ईच अँड एव्हरी प्रत्येक अबद्धवती इरेग्युलरली कंपोज. म्हणजे जर कृष्णा लिहिला आता हांव तुमकां सांगता आणि मग हांव बी मिस्टेक करता, हांव चूक करता, पण तरी कारण ते कृष्णाले आशिल्ल्यान जरी हांवें चूक केली तरी ते तुमचे पर्यंत पावता. कारण तो कृष्ण तुमकां मार्गदर्शन करता. अपी इन स्पाइट ऑफ. तरीही. नामानी जरी चूक झाली तरीही. नामानी ट्रान्सेंडेंटल नेम. नाव जे आसा जे आमगल नावं जी उरतात ती पिंकी, रॉकी ही सगळी साधी नावं असतात. पण कृष्णाली नावं जी आसात दिव्य नावं असतात. अनंतस्य. अनंताली अनलिमिटेड. अनंत म्हणजे जाका न अंत. जाका अंत ना. अनंत न अंत. सो ताका अनलिमिटेड ताका अंत नाशिल्लो. यश हा. ग्लोरीज. अंकितानी. अंकित म्हणजे ताका अंकित केले. ताका तशें ते कशी ताका वर्णन केल्लें आसा. यात वॉट शृण्वंती ती ऐकतात. गायंती ती गातात. गृह्णंती ताजे ते स्वीकार करतात. साधव हा कोण स्वीकार करतात? जे शुद्ध झाली व्यक्ती असतात आणि जे प्रामाणिक असतात ताजे ते स्वीकार करतात. सो नाव आय विल अगेन वन्स रिसाइट. सो तद्वाग. सो नाव यू ट्राय टू अंडरस्टँड व्हेन यू रिसाइट अ श्लोका. तद्वाग विसर्गो जनताघ विप्लवो यस्मिन् प्रतिश्लोकमबद्धवत्यपि नामान्यनन्तस्य यशोऽङ्कितानि यत् शृण्वन्ति गायन्ति गृह्णन्ति साधवः. आता कशें आसा पयलीं सांगिल्ले कावळ्याले तीर्थ वायसाले तीर्थक्षेत्र म्हण सांगिल्ले. आता आम्ही ते डोंट आशिल्ले ते कितें करनय म्हण आशिल्ले. आता कितें करका म्हण सांगला. सो ऑन द अदर हँड that literature which is full of descriptions of the transcendental glories of name, fame,
form and pastimes, etc. of the unlimited Supreme Lord is a different creation, full of transcendental words directed towards bringing about a revolution in the impious lives of this world's misdirected civilization. The misdirected civilization कशी झाली ते वायस आली तीर्थक्षेत्र करून सगळी मिसडायरेक्ट. बरे तुम्ही आज तुम्ही कितीही जरी तुम्ही बाहेर गेली टीव्ही लायलो तुम्ही तुमका मोबाईल लागला तर तुमका मिसडायरेक्ट करण्याचा पूर्णपणे प्रयत्न असा. टीव्ही लायला जी 24 तास हे 24 तास बातम्यो काही विमान एक बातमी परत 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 कोणे फिल्म स्टारान कोणे सुसाईड आत्महत्या केली आणि कोणे आणि दुसरे लग्न केले आणि कोणा अशे सगळे बातम्या आता मिसडायरेक्टेड सिव्हिलायझेशन असा. त्या मिसडायरेक्टेड सिव्हिलायझेशनाक कशे आता इम्पायर्स जे आमगे लाईफ तांकां शुद्ध नाशिल्ले ते कशे शुद्ध केले तांणी तर ताणी कशा प्रकारचे लिटरेचर खंयचे प्रकारची ताणी जी काव्य किंवा खंयचे प्रकारची जे पुस्तक वाचता ती तातूंत ट्रान्सेंडंटल जे देवाले जे दिव्य भगवंताले ग्लोरीज भगवंताले कसली ग्लोरीज असतात भगवंताले नावाच्या भगवंताले प्रसिद्धीच्या भगवंताच्या रूपाची गुणाची भगवंतांच्या लीला या सगळ्याचे जेन्ना आम्ही वर्णन ताचे सगळ्याचे जे कौतुक म्हणतात देवाले नावा कौतुक देवाले जे फेम असा देवाली प्रसिद्धीचे कौतुक देवाल्या रूपाचे कितले सुंदर त्रिभंग ललित रूप असा देवाले त्रिभंग म्हणजे 3 ठिकाणी भगवंताले एक 3 फोल्ड म्हणतात आणि प्रत्येक ज्या ठिकाणी फोल्ड जातात ताका लाली एक असा एक रेडिश कलर असता का तांगले काही गोष्टी भगवंताले जे ओठ लाल असतात तर तांगले डोळ्याची भितरले भाग लाल असा तांगले तळपाय लाल असता हात लाल असतात तसे भगवंताले रूपाची आम्ही गुणगान गाता ती भगवंताले लीला जी मधुर लीला असा भगवंताले खूप लीला केल्यो बाल लीला केल्यो आणि त्यांना बटर थीफ म्हणतात ताका ताणी लोणी मक्खन चोरले त्याच्यानंतर ताणी तागेले विवाहाच्यो लीला असतात नंतर तागेले गोपी बरोबर लीला असा राधाराणी बरोबर लीला असा हाजे जेन्ना आम्ही श्रवण करतात तसे कसे आम्ही शुद्ध जातात ते आमकांच कळना. आम्ही पहिली आमगेल्यात काही जण आम्ही काही जण नॉनव्हेज खाताली काही जण आणि कोणाक काही व्यसन आशिल्ले आणि काही जण चहा पिताली कॉफी पिताली पण जशी जशी आम्ही कृष्णाल्या लीलांचे कृष्णाल्या नावाचे कृष्णाल्या प्रसिद्धीचे कृष्णाल्या रूपाचे कृष्णाल्या लीलेचे वर्णन करच्या आयच्या सुरुवात केली जे हळूहळू कशे आमगेले जो वाईट ज्यो सवयी आशिल्ल्यो किंवा ज्यो सवयी आमकां डिट्रीमेंटल किंवा ज्यो आमगेल्या आमच्यासाठी जो योग्य नाशिल्ल्यो त्यो कशो गेल्यो कशो आमगेल्या आयुष्यातल्यान त्यो बाद झाल्यो किंवा कशो निघून गेल्यो ते आमकां कळना आणि आम्ही हळूहळू शुद्ध झाली असे म्हणले आसा. बरें ताणी अशें कितें सांगला की आता केन्ना एकदा कितें उरता तर देवाले जे लिटरेचर आसा किंवा देवाले जे काव्य म्हणतात किंवा देवाले जे विविध भागवत असा ते भागवतम जाणे व्यासदेवान बरयला ताणे पूर्णपणे परफेक्ट म्हणजे योग्य रीतीन बरयले आसा पण जेन्ना म्हजे सारको जो जीव असा जातूंत खूप दुर्गुण असतात मगल स्वताले म्हाका दुर्गुण असतात बरे मगले प्रत्येक व्यक्तीले दोष असतात की आमकां केन्ना आम्ही आमगेल्या आयुष्यात खूप त्रास उरता आम्ही केन्ना आणि केन्ना आमकां बाय काही बरोबर गोष्टी कळनात इल्युजन आमकां भास जाता बरं या सगळ्या परिस्थितीत सुद्धा आम्ही वर्णन करचो प्रयत्न करतात पण अशी केल तरी इम्परफेक्टली कंपोज्ड जरी ते चुकीन मगली जरी चूक असली पण ते साक्षात कृष्ण असणे कारण ते जसे दे आर हर्ड संग अँड एक्सेप्टेड बाय प्युरिफाईड मेन हू आर थॉरोली ऑनेस्ट म्हणजे जरी ते थोडे जरी तातूंत प्लस मायनस किंवा थोडी चूक झाली तरी जे शुद्ध कृष्णाले भक्त असतात ते ताचे ग्रहण करतात आणि तातूंत ते आनंद घेऊन ते अजून शुद्ध जावचो प्रयत्न करतात. आता एक असो श्लोक असा हातूंत आता परत अजून एक असं सांगता की किती डू आणि डोंट्स आम्ही जे सांगतात नैष्कर्म्यम अपि अच्युत भाववर्जितम न शोभते ज्ञानमलम निरंजनम कुतः पुनः शश्वत भद्रमीश्वरे न चार्पितम कर्म यदप्य कारणम
नष्कर्म्यमप्यच्युत भाववर्जितं न शोभते ज्ञानमलं निरञ्जनम् कुतः पुनः शश्वत भद्रमीश्वरे न चार्पितं कर्मदप्यकारणम् नैष्कर्म्यम नैष्कर्म्यम म्हळ्यार आमगे जे नॉर्मल कर्म आसात जे आमकां नॉर्मल जे आमी कर्म करतात ते आमकां बंधनात अडकयतात न्ही. आमी अजून जे आमगें कार्य करतात जर आमी ते कार्य कृष्णाक अर्पण केलें ना तर ते आमकां बंधनात अडकयतात आनी ताजे मुळे आमकां अजून एखादो जन्म घेवचे लागता. पण हे नैष्कर्म्य म्हळ्यार सेल्फ रियलायझेशन, बीइंग फ्रीड फ्रॉम रिएक्टिव्ह, ताका अकर्म म्हणटात. अकर्म म्हळ्यार जेन्ना एखादी आमी शुद्ध भक्ती करून आमी कृष्णाक अर्पण फळ करतात तेन्ना ते आमकां बाधना. अपि in spite of अच्युत infallible भाव conception वर्जितम नाशिले न does not शोभते ज्ञानम दिव्य ज्ञान अलम by and by. अलम म्हळ्यार हळूहळू. निरंजनम म्हळ्यार ताका जरी काही ताका पदवी ना. कुतः व्हेर पुनः परत शाश्वतम नेहमी अभद्रम. So hanga अशें म्हळ्यार the knowledge of self realization even though free from all material affinity does not look well if devoid of a conception of infallible. अशें म्हणटा ती की आता ताणे लास्ट श्लोकात ताणे की this is in continuation with the last shloka. Last shloka what he is saying that if Krishna's if Bhagavatam if is spoken by a wrong by a little mistake, so if the Bhagavatam by Vyasadeva is pure and it is translated by Srila Prabhupada who himself is a pure devotee Paramahamsa Bhakta, and when he translated he has translated it perfectly आणि बरोबर ट्रान्सलेट केल्ले आसा. पण हांव जेन्ना तुमकां सांगता तेन्ना हांव मिस्टेक करता, पण तरी सुद्धा कारण ते कृष्णा बद्दल आसा आणि ते व्यासदेवान बरयल्ले आसा म्हण तरी ते तुमचे पर्यंत राईट तुमकां बरोबर पावतेर आसा. पण हांगा सांगता एखादे जे अशें ज्ञान आसा जे फ्रुइटिव्ह आसा म्हळ्यार ताणें तुमकां अशें सांगलें की बाबा तू हागली पूजा ह्या देवाली पूजा केल्यार तुका खूप पैसो मेळटलो, तुका त्या देवाली पूजा केल्यार तुका पूत जातलो, तुका चलू जातलो, तुका आणि ह्या देवाकडे गेल्यार तुका कार मेळटा व्हडली. अशें कन्न जर एक फ्रुइटिव्ह ज्ञान जे उरता किंवा जे तुमकां ह्या जगाच्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यांतच अडकावन दवरतात अशें एक मटेरियल जे ज्ञान आसा ज्ञान तुम्ही कितलेही पूर्ण व्यवस्थित जरी घेतले पण ते ज्ञान आसा ते ट्रान्सेंडेंटल ना, ते ज्ञान दिव्य ना. ताजेमुळे त्या ज्ञानाचो इफ दे आर नॉट युटिलाइज फॉर द डिवोशनल सर्व्हिस, तर कृष्णाली तुम्ही पूर्णपणे सेवा करना तर ते ज्ञान तुमकां उपयोगाक पडची ना अशें हांगा सांगिल्लें आसा. ते ज्ञान तुमकां उपयोगी येवचें ना म्हण ते ज्ञान तुम्ही घेवचें न्ही, तुमगे टायम तुम्ही वेस्ट करचो न्ही ते ज्ञान घेवच्यात म्हण हांगा सांगता अशें. बरें, तुमकां आतां कोणी कितें क्वेश्चन्स असले म्हाका सांगा. आतापर्यंत कितें डिस्कस केलां.